नमस्कार. प्रुडंटच्या गजाली कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत श्री विवेकानंद केंद्राचे श्री विश्वास लापालकर. नमस्कार लापालकर. आपण गोव्यात या शिक्षण आणि समाज या विषयावरच्या परिषदेसाठी आलात आणि एकूणच या परिषदेमधल्या चर्चेत आपणही सहभागी झालात. सध्याची शिक्षण पद्धती आणि तिच्यातून निर्माण होणारे प्रश्न अशा स्वरूपाची काही चर्चा आपण याच्यात घेतली नव्हती. पण एक गोष्ट निश्चित आहे की या शिक्षण व्यवस्थेने तयार केलेलेही काही प्रश्न आहेत. उदाहरणार्थ आजची मुलं ही काही प्रमाणात ताणात जगतात आणि ताणरहित शिक्षण द्यावं यासाठी आपण नेहमी बोलतो, पण तशा पद्धतीचं काही खरंच घडतं का असा एक संभ्रम, काही वेळेला थोडासा संदेह मनात येतो. स्वामी विवेकानंद केंद्राच्या शिक्षणामध्ये याचा विचार कसा होतो हे आमच्या पालकांसाठी आणि शिक्षकांच्या माहितीसाठी जरा विस्तारानं सांगा. विवेकानंद केंद्राने आपल्या शिक्षणाचा जो काही उपक्रम घेतलेला आहे तो विशेषतः आसाम, अरुणाचल, नागालँड, अंदमान निकोबार आयलँड्स ज्यांना आपण साधारण मागासलेले प्रदेश म्हणतो अशा ठिकाणी घेतलेला आहे. त्यातल्या त्यात माझा जास्ती वेळ अरुणाचल आणि आसाम आणि नागालँड या ठिकाणी गेलेला आहे. तर तिथली परिस्थिती बघत असताना या गोष्टीची आम्हाला जाणीव खूप झालेली नाही तरीसुद्धा, कारण की ती सगळी जी विद्यार्थ्यांची टोळीच्या टोळी शिकायला यायची ते पहिले लर्नर आहे असं म्हटलं तरी चालेल आणि त्यांना त्याच्यामध्ये रस होता. त्याच्यामुळे आम्ही जेवढं काही त्यांना द्यायचो ते त्यांना हवं होतं आणि त्याच्यात तेवढी ऊर्जा पण होती. त्याच्यामुळे असा प्रश्न आम्हाला खूप आला नाही. परंतु एक शिक्षक म्हणून अशा प्रकारचा विचार आम्ही बाकी लोकांसाठी पण केलेला आहे. सध्याच्या शिक्षण पद्धतीमध्ये कॉम्पिटिशन, कंपॅरिझन ही जास्ती आहे. आपण त्या दोन गोष्टीला वगळून टाकलं आणि त्याला जॉयफुल लर्निंग जर करू शकलो आपण हसत खेळत, तर मग मला वाटतं हा तणाव जो आहे तो होणार नाही. आज तणाव विद्यार्थ्यांच्या मनावरती कशाचा आहे? कारण त्यांचे आईवडील त्यांच्यावरती सांगतात तुला इतके मार्क मिळाले पाहिजे, तुला इंजिनियरला जायचं आहे, तुला मेडिकलला गेलं पाहिजे. आता आईवडील जेव्हा आपले स्वप्न मुलांवरती थोपतात त्याचं टेन्शन त्यांना होतं. पण त्या मुलाच्या ज्या काही क्षमता आहे त्या क्षमताचा विचार करून त्याला पुढे कसं घेऊन जाता येईल आणि त्याला मी कसा वाव देईल असा जर विचार केला तर मग हे होणार नाही. म्हणून आम्ही आमच्या शाळेमध्ये, अरुणाचलच्या शाळेमध्ये कधी पण कोणाला कम्पेअर करत नाही किंवा क्रिटिसाइज करत नाही किंवा त्यांना कॉम्पिटिशनला लावत नाही. त्याच्यामुळे आमच्यासमोर हा प्रश्न कधी आलेला नाही. पण पालकांनी जर समजा असं ठरवलं की नाही व त्याच्या या क्षमता आहेत, या क्षमतेचा विकास करण्यासाठी त्याला मी संपूर्ण सहकार्य देईन, तर मला वाटतं हा टेन्शन राहणार नाही. नाही, खरं तर हा प्रश्न मी या पद्धतीने विचारायचं कारणच हे होतं की आपल्या शाळांमध्ये ताण हा प्रश्न नाही. याच्या मागे अनेक कारण आहेत आणि त्याच्यातलं एक मुख्य कारण हे आहे की त्यांचे पालक त्यांच्यावर हा ताण आणत नाही. आता त्यांना शिक्षणाची दारं आत्ता खुली होत आहेत आणि ती स्वामी विवेकानंद केंद्रामुळे होत आहेत. जिथे शिक्षण चालू आहे, काही पिढ्या झालंय, तिथे वेगळ्या प्रकारचे असमतोल किंवा असमानतेचे प्रश्न काही प्रमाणात तयार व्हायला लागले आहेत अलीकडच्या काळात. त्याच्यामुळे एक भाग असा येऊ लागलाय की मग मुलांचं मानसिक संतुलन, त्यांचा मानसिक समतोल, त्यांची वागणूक याच्याकडे लक्ष द्यायची गरज आता दिसू लागली आहे. स्वामी विवेकानंद केंद्र अशा स्वरूपाचं काही काम विद्यार्थ्यांसाठी करतं का? आम्ही विद्यार्थ्यांसाठी करतोच, पालकांसाठी पण करतो आणि शिक्षकांसाठी पण करतो. कारण शेवटी हे तिघे एकमेकाला जोडलेले आहेत. शिक्षक आणि पालक यांच्या वागणुकीवरती विद्यार्थ्यांचं घडण होत असते आणि म्हणून आम्ही तिघांसाठी पण वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम केले आहे. मुख्य म्हणजे पालकांसाठी जो आम्ही विशेष कार्यक्रम घेतो, आम्ही एक वर्कशॉप घेतलेला आहे की त्याच्यामध्ये त्यांना आम्ही हेच सांगतो की तुम्ही विद्यार्थ्याच्या क्षमता ओळखून त्याला मदत कशी करायची याच्याकडे जास्त लक्ष द्या. तुमचे अपुरे आलेले स्वप्न तुम्ही मुलांवरती थोपू नका. आणि
या डिस्कशन हे म्हणजे असं फक्त उद्बोधन म्हणून नाही, त्यांच्या डिस्कशनमधून, मुलांच्या व्यवहारातून, त्यांच्या ज्या स्वतःच्या अनुभव असतात त्याच्या माध्यमातूनच त्यांच्यासमोर आणून ठेवतो आम्ही. अशा प्रकारचे आमचे वेळोवेळी वर्गातल्या मुलांच्या पालकांसाठी म्हणून वेगवेगळे वर्कशॉप ज्याला म्हणतो आपण ते आपण घेतो. हे आपल्या ज्या शाळा आहेत त्यांच्या मुलांच्या पालकांसाठी असतात. पण हा प्रश्न खरं बघितलं तर तो आता समाजामध्ये काही प्रमाणात असा गंभीर व्हायला लागलाय असं दिसतं. तर त्या दृष्टीने केंद्राचे काही कार्यक्रम जिथे इतरांना सहभागी होता येईल किंवा शाळांसाठी असे कार्यक्रम काही करता येतील. 2 प्रकारचे कार्यक्रम आम्ही डेव्हलप केलेले आहेत सध्या. एक तर आम्ही परीक्षा द्या हसत खेळत, कारण की परीक्षेचं टेन्शन मुलांवरती खूप असतं आणि परीक्षा हा जो आहे हा एक खेळ आहे. अशा प्रकारचा त्यांचा दृष्टिकोन वाढावा म्हणून परीक्षा द्या हसत खेळत असा हा विशेषतः आम्ही 9वी 10वी 11वी 12वीच्या मुलांसाठी एक असा मॉड्यूल केलेला आहे, ज्याच्यामध्ये योगासन आहे, प्राणायाम आहे, मेडिटेशन आहे, अभ्यास करण्याची तंत्र आहेत. अशा सगळ्या प्रकारचं करून त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो बदलण्याचा प्रयत्न आम्ही याच्यातून केलेला आहे आणि त्याचा फार चांगला उपयोग आम्हाला झालेला आहे. शिक्षकांसाठी, कारण की संपूर्ण समाज घडणीमध्ये शिक्षकाचा रोल अत्यंत महत्त्वाचा असतो. आपण जेव्हा समर्थ भारत किंवा समृद्ध भारत याची कल्पना करतो, तो जर करायचा असेल तर आपल्याला शिक्षक समर्थ करावा लागेल. मग शिक्षक जर समर्थ व्हायचा असेल तर आजच्या घटकेला शिक्षकाजवळ क्वालिफिकेशन आहे, शिकवण्याची कला पण आहे, परंतु फक्त त्याचा दृष्टिकोन जो आहे तो दृष्टिकोन बदलावा लागेल. आज शिक्षकाचा दृष्टिकोन कसा आहे की मला इतका पैसा मिळतो म्हणून मी इतकं शिकवणार. तसं न करता माझ्यासमोरचा जो विद्यार्थी आहे हा आपल्या राष्ट्राचा एक घटक आहे आणि त्याला तयार करण्यामध्ये माझी अहम भूमिका आहे. अशा प्रकारचा एक दृष्टिकोन जर आपण बदलला त्यांचा आणि हा समाज जो आहे हा समाज यज्ञरूपाने काम करत असतो, अशा प्रकारचा विषय जर आपण ठेवला तर मग पुष्कळ फरक पडू शकतो. हे जे 2-3 दिवसाचे वर्कशॉप्स आहेत असे हे आम्ही अनेक ठिकाणी घेतले आणि अनेक शिक्षकांनी असं सांगितलं की त्याच्यामुळे आम्हाला खूप प्रेरणा मिळाली, नवीन दृष्टी मिळाली. आणि या दृष्टी खरं पाहिलं असता दृष्टीमध्येच म्हणजे युअर ॲटिट्यूड डिसाइड्स युअर ॲटिट्यूड. त्याच्यामुळे हे दृष्टिकोन बदलण्यासाठी आम्ही म्हणून शिक्षकांसाठी पण असा समर्थ शिक्षक म्हणून कार्यक्रम घेतलेला आहे. मला असं वाटतं या 2 गोष्टी शिक्षक आणि विद्यार्थी एकमेकांना समजायला लागले की पुढचं जे आहे ते सहज सुरळीतपणे होत जाईल असं आम्हाला वाटतं आणि ते पुष्कळ ठिकाणी दिसून आलेलं आहे. अशा प्रकारचा एक वर्कशॉप परीक्षा द्या हसत खेळत आम्ही पणजीला पण घेतलेला होता आणि मी त्याचा आता हा फीडबॅक घेतला. तर काय असतं की 100% सक्सेस आपल्याला कुठेच मिळत नाही, कुठे ना कुठे काही कमी राहूनच जातं. तर आम्ही जेव्हा फीडबॅक घेतला तेव्हा असं कळलं की साधारण 70 ते 80 मुलांपैकी 15 ते 16 मुलं जे आहे ते रेग्युलरली आम्ही जे सांगितलं ते करतो आहे आणि त्यांच्यामध्ये बदल जाणवतो आहे. तर मला असं वाटतं की अशा प्रकारचे प्रयोग आम्ही बाकीच्या शाळांसाठी सुद्धा करू शकतो. त्याच्यामुळे एक नवीन दृष्टिकोन शिक्षकांचा होईल आणि शिक्षक होणं किंवा शिकवणं म्हणजे डोक्यावरती बोझं आहे असं त्यांना वाटणार नाही. शिकणं म्हणजे बोझं आहे विद्यार्थ्यांना वाचणार नाही. हसत खेळत शिक्षण देवाणघेवाण होईल, त्यातून मग समाज पुढे जाऊ शकेल. हा एक प्रश्न आहे. म्हणजे शिक्षक होणं म्हणजे अनेकदा असं वाटतं किंवा स्वतःच्या पसंतीने किंवा स्वतःच्या इच्छेने शिक्षक होणं, अपघाताने शिक्षक होणं आणि झालो शिक्षक असं होणं, याचा काही भाग या शिक्षकांच्या एकूण कार्यक्षमतेच्या संदर्भात म्हणजे विचार करण्यासारखा आहे का? हो, नक्कीच आहे. कारण की मी खूपदा अनेक शिक्षकांशी बोललो आहे. दे डोंट कम टू द प्रोफेशन बाय चॉईस, दे कम बाय चान्स. माझं म्हणणं त्यांना एवढंच असतं तुम्ही चान्सनी आलेले आहे, पण आता एकदा तुम्ही घेतलाय नाही मग वाय डोंट यू एक्सेल इन दॅट. कुठली पण जबाबदारी एकदा आल्यानंतर ती जबाबदारी मी जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने पूर्वी पाळली तर त्याचं समाधान मला मिळणार आहे. मग आपण स्वतःच्या समाधानासाठी जगतो की कशासाठी जगतो हा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारायला हवा. आणि हा जेव्हा मी प्रश्न विचारतो तेव्हा मग ते ॲग्री होतात की येस वी मस्ट चेंज. आणि जेव्हा त्याच्या मनात ही हे होते की आय वॉन्ट टू चेंज, दॅट इज द स्पार्क विच मेक्स इट टू गो ऑन द राईट पाथ. नाही, एकूणच हे असमाधान येणं जे आहे आणि अलीकडच्या संदर्भात की अशिक्षित समाजामध्ये
समाधानाचा शोध हा वेगळ्या प्रकारे घेतला जातो आणि शिक्षित समाजामध्ये असमाधान हे निर्माण केलं जातं. असं काही शिक्षणातून घडतं का असं एक एकदा वाटावं, इतकी भयानक परिस्थिती दिसते. तर त्याच्यासाठी नक्की म्हणजे पालक आणि शिक्षकांनी मिळून काय करता येईल? अ, पालक आणि शिक्षकांनी जसं आपण आता हा जो तुम्ही उपक्रम केलेला आहे, मी खरोखरच खूप स्तुत्य आहे असं म्हणतो. कारण की जेवढे शिक्षक आले ते पण पालकच आहेत आणि काही पालक पण आलेले आहे आणि याच्यातून जे काही अनेक गोष्टी मांडण्यात आलेल्या आहे त्याचा नक्कीच परिणाम जो आहे तो आलेल्या लोकांवरती होईल आणि कुठेतरी हा विचार होईल की आपल्याला बदलायचं आहे. आणि हा विचार जर एकदा फोपावला म्हणजे आपण टाकलाय आज, याला जर योग्य खतपाणी वेळोवेळी मिळालं, मला असं वाटतं कदाचित आपण अशाच प्रकारचा सेमिनार फक्त मुलांसाठी का नाही घ्यावा. त्यांनाही कळलं पाहिजे. आणि असे आज जेव्हा लोकांना बोलावलं आहे की रघुनाथ माशेलकर जे काल आले होते त्यांनी जे आपले सांगितले की आमचा शिक्षक असे होते, पुबा भावेंशी ते बोलायचे होते, असं जर मुलांना कळलं मग माशेलकरांविषयी आहे पण मग त्या शिक्षकाविषयी आदर वाटेल आणि मग आपल्या शिक्षकाकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा त्यांचा बदलेल. म्हणून मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करीन की तुम्ही अशाच प्रकारची एखादं संमेलन की ज्याच्यामध्ये अशा चांगल्या शिक्षकांचा, या शिक्षकांविषयी ज्यांना आदर आहे अशा लोकांचा या मुलांशी व्हावं. कारण पुष्कळदा शिक्षकांना असं वाटतं मला पैसा मिळतो पण समाजात जो आदर मिळाला पाहिजे तो मिळत नाही. आणि याला कारण दोन्ही आहेत. शिक्षकही तसे राहिले नाही असं मी पण म्हणतो. कारण की अनेक शिक्षकावर काम करताना जाणवलं असं किंवा एखादी आपण खेळताना म्हणतो ना की पाठी टाकली बुवा, तसं अनेक जण करतात बिकॉज दे हॅव नॉट कम बाय चॉईस. दोज हू कम बाय चॉईस. आता विवेक पोंक्षे तुम्हाला ज्ञानपंडित माहिती असतील. ही इज अ टीचर बाय चॉईस. म्हणजे फिजिक्समध्ये टॉप असून सुद्धा कुठल्या रिसर्च विंगला न जाताना एक प्रायमरीचा शिक्षक बनणं आणि अनुभव घेण्यासाठी अरुणाचलसारख्या ठिकाणी जाऊन काम करणं, दॅट मीन्स ही वॉन्ट्स टू डू समथिंग इन द एज्युकेशनल फील्ड. हा जो विचार जर आपण देऊ शकलो मुलांच्या समोर सुद्धा, आता मी शिक्षक झालो, मी शिक्षकच होतो आमच्या शिक्षकामुळे, असे आदर्श शिक्षक जर आपण प्रत्यक्षात एक दोन निर्माण करू शकलो तर मला वाटतं ही घडेल, बदल घडेल. एक जो भाग दिसतो शिक्षणामध्ये की आता ग्रामीण अतिदुर्गम भागातलं शिक्षण आणि शहरी शिक्षण ह्याच्यात साधनांचा उपयोग, तंत्रज्ञान हे सगळं शहरी भागामध्ये मिळतं, ग्रामीण भागामध्ये मिळत नाही. एकूणच विज्ञान तंत्रज्ञानाचा उपयोग